नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये। आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे कारण आज मी तुम्हाला रुबिक्स क्यूब कसं सॉल्व करायचं ते शिकवणार आहे। बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात होतं की बाबा आता तुमच्यासोबत पण शेअर करावं की बाबा रुबिक्स क्यूब कसं सॉल्व करायचं। तर व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल की रुबिक्स क्यूब कसं सॉल्व करायचं स्टेप बाय स्टेप। व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारची ती बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन्स भेटत राहतील जेव्हाही मी अपलोड करेल तेव्हा। आता क्यूबला हा 3x3 क्यूब आहे, याला 6 साईड्स आहेत, राईट, लेफ्ट, अपर, बॉटम, फ्रंट आणि बॅक। ओके, तर आता पुढे मी आता काही नोटेशन्स वगैरे तुम्हाला सांगेल, तर ते तुम्हाला कळावं म्हणून मी आधी सांगतो, ठीक आहे। मी जेव्हा म्हणतो आर म्हणजे मी राईटला फिरवणार क्लॉकवाईज, ठीक आहे। आर डॅश म्हणलं म्हणजे राईटच अँटी क्लॉकवाईज फिरवणार। एल म्हणजे की लेफ्ट साईड क्लॉकवाईज, एल डॅश म्हटलं की लेफ्ट साईड अँटी क्लॉकवाईज, यू क्लॉकवाईज, यू डॅश अँटी क्लॉकवाईज, डी क्लॉकवाईज, डी डॅश अँटी क्लॉकवाईज, एफ क्लॉकवाईज, एफ डॅश अँटी क्लॉकवाईज, बी क्लॉकवाईज, बी डॅश अँटी क्लॉकवाईज, ठीक आहे। चला आता कुठला पण आपण एक कलर निवडू, ठीक आहे। मी आता समजा ग्रीन कलर निवडला आहे, तर आपल्याला जो आपण कलर निवडणार तो टॉपला ठेवायचा, ओके। आणि आपण लेअर बाय लेअर सॉल्व करणार आहोत। क्यूब कधी सॉल्व करायची टेक्निक आहे की बाबा लेअर बाय लेअर, म्हणजे आधी पहिली लेअर सॉल्व करायची ही, मग नंतर ही सेकंड लेअर सॉल्व करायची आणि मग ही राहिलेली तिसरी शेवटची लेअर सॉल्व करायची, ठीक आहे। तर चला आपण आता फर्स्ट लेअर सॉल्व कशी करायची तर तुम्हाला सांगतो। आता फर्स्ट लेअर सॉल्व करायची टेक्निक आहे की पहिलं तुम्हाला प्लस सिम्बॉल बनवायचा आहे। तर ह्या ग्रीन कलरचा जो तुम्ही सिलेक्ट केला असेल कलर, त्याचा प्लस सिम्बॉल बनवायचा आणि त्याच्यासोबतच काय तुम्हाला एक लक्ष ठेवायचं की हा साईडचा आहे मिडल पीस आणि हा मिडल पीस आणि हा पीस सेम कलरचे असले पाहिजेत हे वाले। चला तर आता काय करायचं, त्याच्यासाठी आपला ग्रीन कलर जो आहे हा वरचा कलर तो बॉटम लेअरमध्ये शोधायचा आहे का कुठे ते। आता इथे बघा, इकडे मिडलमध्ये असतात, एक कलर आहे, हा दुसरा एक कलर आहे, तिसरा एक कलर आहे, तर इथं आपल्याला 3 कलर सापडलेत। तर आपण काय करायचं, समजा आता मी हा पीस घेतला रेड आणि ग्रीनवाला, आता मी हा ग्रीन आपल्याला वरती न्यायचा, त्याच्या आधी काय करायचं की ह्याच्यावर रेड कलर आहे, तर हा रेड आपण इथल्या रेडशी मॅच करणार। तर आपण शोधणार कुठे आहे रेड, इथं इकडे आहे, ठीक आहे। तर मग आपण या पीसला इकडे आणणार। आता हा झाला रेड रेड मॅच आणि इकडं ग्रीन, आता आपल्याला वरती न्यायचं आहे, तर काय करायचं आपल्याला फक्त हा पीस असा वरती फिरवायचा, हा झाला ग्रीन मॅच रेड मॅच। सिमिलर वे आता हा ग्रीन आहे, याच्यासोबत आहे व्हाईट, आपण व्हाईट कलर इकडे मिडल लेअरमध्ये शोधणार, व्हाईट इथे आहे, व्हाईट व्हाईट मॅच झाला, ग्रीन वरती नेणार, ठीक आहे। तर हा आपला ऑलरेडी तयार झालेला पीस होता, हा आपण आता बनवला। आता परत इथे आहे ग्रीन आणि येल्लो, येल्लो कलर परत मिडल लेअरमध्ये शोधायचं, इथे नाही आहे, इथे मॅच झाला, ठीक आहे। याला आपण वरती नेऊ, हा बघा, हा झाला, हा झाला, हा झाला। आता आपला एक पीस राहिला आहे, आता ग्रीन कलर आहे का अजून, येस आहे इथे। आता याला आपण ऑलरेडी बनलेला पीस आहे, याला सरळ वरती न्यायचं असं, बघा हा झाला आपला प्लस साईन, ओके। आणि हे साईडचे पण कलर्स आपले मॅच झालेत। आता आपण वळूया हे कॉर्नर पीसेस, आता आपल्याला हे कॉर्नर पीसेस करेक्ट करायचे, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला हा कलर टॉप लेअरचा जो कलर आहे हा इकडच्या बॉटम लेअरच्या फ्रंट फेसिंग आपले या साईडला समोरच्या ह्या साईडला असलेला असा एक पीस शोधायचा आहे या कलरचा। तर आता इकडं इथे आहे बघा हा कलर, ठीक आहे, हा आपल्याला एक भेटला आहे, याच्याबरोबर आहेत येल्लो आणि ऑरेंज। तर आपण आता काय करायचं, हा पीस कुठल्या सेक्शनला बसेल ते बघायचं आपल्याला। आता हा येल्लो इकडे आहे, इकडे हा येलो इथं बसेल, हा ऑरेंज इथं बसू शकतो। आता काय करायचं तुम्हाला,
तात्पुरतं ह्याला आता ह्याला वरती न्यायचं. आता ते वरती नेण्यासाठी काय करायचं आहे, ह्या पीसला इकडे घ्यायचं, तात्पुरतं साईडला घ्यायचं, हा वरचा पीस खाली आणायचा आणि हा आपण इकडे केलेला पीस हा परत इकडे आणायचा. आता हे बघा, हे मॅच झालं आणि ह्याला वरती न्यायचं. बघा झाला, हा कॉर्नर पीस बसला एकदम बरोबर. तसंच आता आपण दुसरा पीस शोधू. इकडे आहे का, नाही आहे. आता काय करावं लागेल, मग कुठे आहे आपल्याकडे, इथे दिसतोय. मग आपल्याला खाली आणावं लागेल त्याला. मग आपण याला खाली आणू, साईडला घेऊ आणि आपला हा पीस जो बनलेला होता त्याला परत वरती नेऊ. आपलं वरचं खराब नाही झालं पाहिजे, ते एक लक्षात ठेवायचं. कारण ते वरचं खराब झालं तर परत सगळं पहिल्यापासून करावं लागेल. ठीक आहे. आता बघा, आपल्याला इथं 2 ग्रीन कलरचे पीस दिसत आहेत साईडला. आता त्याच्याबरोबर आहे, आता समजा हा पीस घेतला आपण, ह्याच्याबरोबर येलो आहे आणि रेड आहे. तर हा पीस कुठे बसेल, हे बघा इथे बसू शकतो. हा पीस इथे बसेल. आता काय करायचं त्याच्यासाठी, हा इथे न्यायचा आपल्याला. त्याच्यासाठी आधी ह्याला साईडला घ्यायचा, हा वरचा खाली आणायचा, ह्याला परत मागे न्यायचा आणि ह्याला परत वरती न्यायचा. बघा हा बसला. आता हा पीस व्हाईट आणि ऑरेंज, आता व्हाईट आणि ऑरेंज, व्हाईट इथे बसेल, हा ऑरेंज इथं आहे. आता ह्याला आपल्याला वरती न्यायचं आहे. तर काय करायचं, याला साईडला घ्यायचं, वरच्या पीसला खाली आणायचं, ह्याला परत इकडे घ्यायचं, मॅच करायचं आणि ह्याला वरती न्यायचं. बघा झालं. हे बघा, आता हा एकच पीस राहिला इथला. आता ह्याला इथे आपल्याला बसवायचं आहे. हा रेड इथं बसेल, हा व्हाईट इथं बसेल. तर काय करायचं आहे, साईडला घ्यायचं, खाली आणायचं, ह्याला परत मागे घ्यायचं, वरती घ्यायचं. झालं. बघा हा पहिला लेअर झालेला आहे. वरचा ग्रीन कलर सगळे मॅच झालेत आणि साईडचे बघा हे सगळे मॅच झालेत आणि हे पण मॅच झालेत. आता वळूया आपण सेकंड लेअरकडे. ही मिडल लेअर आहे, ती सॉल्व करायची आपल्याला. आता ती सॉल्व करायला काय टेक्निक आहे, तर आपल्याला ह्या खालच्या लेअरमध्ये हा मधला जो पीस आहे, हे मधले पीस, हा असा पीस घ्यायचा आहे ज्याच्यामध्ये हा कलर नाही पाहिजे, हा खालच्या लेअरचा कलर नाही पाहिजे. इथे ब्लू, आता इथे आहे बघा ब्लू, हा कलर, हा पीस नाही आपल्याला पाहिजे. ह्याच्यामध्ये आहे का, नाही आहे. ठीक आहे, मग आपण हा पीस घेऊ शकतो. आपल्याला काय करायचं, तर हा येलो कलर आहे, इथल्या मिडल लेअरच्या येलो कलरशी मॅच करायचा आहे. ओके. तर कुठे आहे येलो कलर, इकडे नाही, इकडे नाही, इकडे आहे. तर आपण हां इकडे घेऊ आपण. हे बघा हा झाला मॅच, येलो आणि इथे ऑरेंज कलर आहे. आता हा जो कलर असतो ना, हा एकदा मॅच केला की हा कलर एकतर ह्या लेफ्ट साईडला असेल किंवा राईट साईडला असेल. आता बघा इकडे आहे, लेफ्ट साईडला हा कलर दिसतो आहे, राईट साईडला नाही आहे. बरोबर. आता काय करायचं तुम्हाला की हा कलर इकडे लेफ्ट साईडला असल्यामुळे आता हा पीस आपल्याला खालचा जो खालची लेअर आहे ती आपल्याला राईटला घ्यायची, म्हणजे ऑपोजिट डायरेक्शनला, जिकडे कलर असेल त्याच्या ऑपोजिट डायरेक्शनला फिरवायचं आहे. आता मी इकडे घेणार. ठीक आहे. आणि मग काय करायचं आहे की वरची लेअर आहे ही, ह्याला खाली आणायचं, खाली आणलं आणि आपण आता इकडे जे घेतलं होतं पीस तो इकडे आणायचा परत. ठीक आहे. आणि जो वरतून खाली पीस आणला होता तो परत न्यायचा वरती. त्याच्यामुळं काय झालं की हा पीस आपला परत बिघडला. काय हरकत नाही, हा परत व्यवस्थित होणार. आता बघा इथे आपल्याला परत पहिल्यासारखं ग्रीन कलर इकडे समोर दिसतो आहे. तर आपली तीच पहिली टेक्निक वापरायची. ह्याला साईडला घ्यायचं, ह्याला खाली घ्यायचं, ह्याला परत मागे आणि ह्याला वरती. बघा हे झालं, ही साईड झाली एवढं. तसंच आता दुसरा पीस ब्ल्यू नसलेला, व्हाईट ऑरेंज, हा ऑरेंजशी मॅच करू. या साईडला ऑरेंज नाही आहे, इकडे व्हाईट आहे, नाही मॅच. इकडे यस ऑरेंजला ऑरेंज लागला. आता हा व्हाईट या साईडला किंवा या साईडला असणार. कुठल्या साईडला आहे, इकडे येल्लो आहे, इकडं व्हाईट आहे. मग ऑपोजिट डायरेक्शनला आपण हा कलर नेणार. हा व्हाईट इकडे असल्यामुळं इकडे नेणार. हा वरचा पीस खाली आणणार
हा इकडे नेलेला पीस आपण परत इकडे आणणार आणि वरतून खाली आलेला परत वरती नेणार. आता हा खराब झाला, हा परत आपल्याला वरती न्यायचा आहे. याला साईडला घ्यायचं, याला खाली घ्यायचं, परत मागे घ्यायचं आणि याला परत वरती घ्यायचं. बघा हा झाला, हे कलर झालं, हे पण झालं मॅच. आता इकडचे राहिलेत. ठीक आहे, हा इथला एकच पीस राहिला. आता हे जर तुम्ही बघितलं तर हे सगळं झालं आहे आणि फक्त आता हा पीस राहिला. आता आपण परत खालच्या लेअरमध्ये शोधू जिथं ब्लू कलर नाही आहे. ओके, हा दिसतो आहे रेड आणि येल्लो. रेड मॅच झालेला आहे. आता इकडे येल्लो आहे, तर येल्लो या साईडला असेल किंवा या साईडला असेल. इकडे नाही आहे, व्हाईट आहे, इकडे येल्लो आहे. मग आपण काय करायचं, येल्लो ऑपोजिट डायरेक्शनला घ्यायचा, जिकडे हा कलर. याला इकडे घेतलं, वरची साईड खाली आणली, ही इकडे साईडला घेतलेली परत मागे घ्यायची आणि ही खाली आणलेली परत वरती न्यायची. हा पीस खराब झाला आहे, हा इथं आहे, ह्याला साईडला घ्यायचं, खाली घ्यायचं, मागे घ्यायचं, परत वरती न्यायचं. बघा ही वरची साईड आपली आहे तशीच राहिली. आणि आता तुम्ही जर बघितलं तर ही मिडल लेअर आहे ती आपली सॉल्व झालेली आहे. हे बघा झाले सगळं. आता ह्या इथे अजून एक कंडिशन अशी येऊ शकते की तुम्हाला ह्या खालच्या लेअरमध्ये असे हे मधले पीस असे भेटतील की सगळे ब्लू कलरचे, म्हणजे त्याच्यामध्ये खालच्या लेअरचा कलर असेल. आता इथे बघा, आता हे आपले पीसेस झालेले आहेत. आता आपल्याला हा पीस बनवायचा आहे, पण आता इथे आपल्याला असा कुठलाही पीस भेटत नाही की ज्याच्यात ब्लू कलर नाही आहे. तर अशा केसमध्ये काय करायचं आहे की आता आपल्याला आता ही बाजू करायची. ठीक आहे, हा ब्लॉक व्यवस्थित करायचा. तर आपल्याला आता इथे बिना ब्लूवाला कलर आणावा लागेल. तर त्याच्यासाठी काय करायचं, याला खाली घ्यायचं ही साईड आणि बाहेर काढायचं, इकडं राईटला फिरवायचं, म्हणजे बाहेर काढायचं आणि हा परत वरती न्यायचा. आणि हा जो चुकलेला पीस आहे, हा खराब झालेला पीस, हा परत करेक्ट करून घ्यायचा. ठीक आहे. आता असं केल्यामुळं काय होईल की एक खाली एक असा पीस तयार होईल ज्याच्यामध्ये ब्लू कलर नसेल. आता बघा याच्यात 3 ब्लू कलरवाले आहेत आणि एक असा पीस भेटला आहे त्याच्यात ब्लू कलर नाही आहे. मग आपण काय करणार, परत मग आपण येल्लो इकडं आहे, मग आपण ऑपोजिट साईडला फिरवणार, खाली मागे वर, परत अरेंज करणार. झालं. तर अशा प्रकारे आपले अपर लेअर, वरचे लेअर आणि मिडल लेअर हे सॉल्व झालेले आहेत. आता राहिले फक्त ही बॉटम लेअर, खालची डाऊन लेअर, ही आपल्याला आता सॉल्व करायची. आता ही सॉल्व करण्यासाठी थोडी वेगळी ट्रिक आहे. आता काय करायचं, आता ही खालची लेअर सॉल्व करण्यासाठी आपण काय करणार, ह्या लेअरला आपण वरती आणणार, हे असं उलटं करणार, झालेले लेअर्स आपण खाली घेणार आणि आता ही वरची लेअर आहे तिच्यावरती कॉन्सन्ट्रेट करणार. ओके. आता ही लेअर, बॉटम लेअर जी आपण वरती आणली ती सॉल्व करण्यासाठी त्याच्यामध्ये काही फॉर्म्युलाज आहे किंवा अल्गोरिदम म्हणू शकतो, ते वापरून आपण सॉल्व करणार. ओके. आता या केसमध्ये काय होईल की याच्यात 4 कंडिशन्स असतील. एक तर इथे एकच पीस असेल या कलरचा. ओके. दुसरी कंडिशन असेल ही कंडिशन, म्हणजे कुठलं तरी ह्या साईडला एक असा एल शेप बनेल, इथे बनेल किंवा इकडं असेल किंवा कुठेही असेल, जसं तुम्ही पकडत क्यूब तसं एक एल शेपसारखा तयार होईल. तिसरी कंडिशन असेल की एक लाईन तयार होईल अख्खी अशी कशीही एक लाईन तयार होईल. आणि ती चौथी पोझिशन असेल प्लस साईन, हे असेल. ठीक आहे. तर आता आपण आहोत सेकंड पोझिशनला. आता काय करायचं आहे, आता हा क्यूब असा पकडायचा. आता हा एल शेप दिसतोय तुम्हाला, तर हा एल शेप असा पकडायचा आहे की एलची एक बाजू आपल्याकडे फेसिंग पाहिजे. ठीक आहे, माझ्याकडे आपल्याकडे, मग ही आपल्याकडे फेसिंग आहे आणि एक साईड दुसरी एलची जी आहे ती राईट साईडला पाहिजे. असं ठेवायचं. असं पकडून नाही चालणार, असं केलं तर नाही सॉल्व होणार. असंच ठेवायचं, एक साईड आपल्याकडे आणि एक साईड राईट साईडकडे. ठीक आहे. आता मी फॉर्म्युला लावणार आहे, तो फॉर्म्युला तुम्हाला स्क्रीनवर दिसेल पण, आणि तुम्ही तो लिहून घेऊ शकता फ्युचर रेफरन्ससाठी. ठीक आहे. आता फॉर्म्युला असणार आहे F R
यू आर डॅश यू डॅश एफ डॅश. आता हा फॉर्म्युला लावल्यामुळं काय झालं, आपण तिसऱ्या कंडिशनला आलो. एक मधली लेअर तयार ही मधली लाईन तयार झाली. ओके, आता काय करायचं आहे, आपल्याला क्यूब असा पकडायचा आहे की ही लाईन अशी आडवी पाहिजे, अशी उभी नाही, आडवी. असा क्यूब धरायचा आणि हा फॉर्म्युला परत लावायचा. एफ आर यू आर डॅश यू डॅश एफ डॅश. बघा आता आपण काय झालं, चौथ्या पोझिशनला आलो. प्लस साईन आपलं तयार झालेलं आहे. आता प्लस साईन तयार झाले, पण आता हे साईडचं बघा हे मॅच नाही झालेलं. आपल्याला हे मॅच करावं लागतील. आता ह्याच्याबरोबर बघा आता वाईट झालं आहे. आपण फिरवायचं, याला ॲडजस्ट करायचं की बाबा कुठलं मॅच होते. ॲटलिस्ट 2 पीस मॅच होणारच. हे बघा येल्लो मॅच झालं आणि ऑरेंज मॅच झालं. आता ह्याच्यात पण ह्या केसमध्ये पण 2 केसेस आहेत. एक तर हे असे साईडचे, ह्या साईडचं किंवा म्हणजे साईडचे 2 पीसेस मॅच होतील किंवा असं असेल की ही साईड आणि ही साईड म्हणजे ऑपोजिट साईडचे मॅच होतील. ओके, तर ऑपोजिट साईडचे जे मॅच असतील आणि मी जो फॉर्म्युला सांगणार तो लावला तर आपण आत्ता ज्या पोझिशनला आहोत, हे साईडला जे 2 मॅच आहेत त्या पोझिशनला येणार, म्हणजे सेकंड पोझिशनला येणार. आता आपण ऑलरेडी सेकंड पोझिशनला आहोत. तर आपल्याला काय करायचं, आता हे आपल्याला बनलेले हे जे करेक्ट पीसेस आहेत हे आपल्या लेफ्ट साईडला ठेवायचे. ठीक आहे, मी ठेवले इथं मी लेफ्ट साईडला. आणि आता हे इनकरेक्ट पीसेस आहेत, जे खराब झालेले आहेत, जे व्यवस्थित नाही बसलेले, हे आपल्या राईट साईडला असणार आहे. आता मी फॉर्म्युला लावतो आहे आर यू टू म्हणजे अप्पर साईड 2 वेळा, एकदा 2दा. यू टू आर डॅश यू डॅश आर यू डॅश आर डॅश यू डॅश. ओके, तर आता हे आपलं वरचं आहे तसंच आहे, प्लस ऑलरेडी आहे. हा व्हाईटला व्हाईट झाला, रेडला रेड झाला, येल्लोला येल्लो झाला आणि ऑरेंजला ऑरेंज झाला. तर हा फॉर्म्युला लावल्यामुळं काय होतं की आपले हे मधले पीसेस आहेत ते करेक्ट अलाईन होऊन जातात. ओके, तर असे आपले हे मधले पीसेस झालेत आणि हा प्लस पण झाला आहे. आता राहिलं फक्त काय, आता आपल्याला फक्त हे कॉर्नर पीसेस व्यवस्थित लावायचे. आता जर तुम्ही बघितले तर हा कॉर्नर पीसेस बरोबर पोझिशनला नाही आहेत. म्हणजे कसं, आता इथे बघा हा हे रेड ब्ल्यू आणि व्हाईट. आता इथे रेड कलर तर आहे, ब्ल्यू कलर तर आहे, पण इकडं व्हाईट कलर नाही, येल्लो कलर आहे, म्हणजे हा करेक्ट पोझिशनला नाही आहे. ऑरेंज व्हाईट ब्ल्यू आहे, येल्लो आहे, ऑरेंज आहे, हा पण चुकीच्या पोझिशनला आहे. तसंच हा पण चुकीच्या पोझिशनला आहे आणि हा पण पाहिलं तर चुकीच्या पोझिशनला आहे. म्हणजे यातला एकही पीस करेक्ट जागेवर नाही बसलेला. ओके, तर आपल्याला आता आधी हे पीसेस करेक्ट पोझिशनला आणायचे. त्याच्यासाठी काय फॉर्म्युला, आता हे कसंही पकडा, आता काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण हे कुठलेही पीसेस बरोबर नाही आहेत. समजा इन केस एखादा पीस बरोबर असता, समजा हा पीस बरोबर असता, तर मग काय करायचं, तर जो बरोबर पीस आहे तो राईट साईडला ठेवायचा तुमच्या आणि मग फॉर्म्युला लावायचा. आता ह्या केसमध्ये कुठलाही पीस बरोबर नाही आहे. तर आता मी फॉर्म्युला लावतो आहे एल डॅश यू आर यू डॅश एल यू आर डॅश यू डॅश. ओके, आता बघू आपण हा फॉर्म्युला लावल्यानंतर काय झालं आहे, पीसेस बसलेत का बरोबर पोझिशनला. हा इथला नाही, हा नाही, हा यस हा दिसतो आहे ब्ल्यू येल्लो ऑरेंज. मग ब्ल्यू येल्लो ऑरेंज हा एक बसला आहे बरोबर, हा पीस बरोबर आहे, हा नाही आहे बरोबर. 3 बरोबर नाही आहेत, 1 बरोबर झाला आहे, काय हरकत नाही. आता आपण काय करायचं, हा बरोबर पीस आहे, हा आपल्या राईट साईडला ठेवायचा असा आणि हा फॉर्म्युला परत लावायचा. ठीक आहे, एल डॅश यू आर यू डॅश एल यू आर डॅश यू डॅश. आता बघू पीसेस बसलेत का बरोबर. हा तो बरोबरच होता आपल्या ऑलरेडी, हा नाही अजून, हा पण नाही, हा पण नाही, अजून नाही. तर आपल्याला फॉर्म्युला अजून एकदा आपल्याला फॉर्म्युला तोपर्यंत लावत जायचं आहे जोपर्यंत हे सगळे पीसेस बरोबर नाही बसत. एल डॅश यू आर यू डॅश एल यू आर डॅश यू डॅश. आता बघू
हा तर बरोबरच होता, हा पीस बरोबर लागला इकडे, ह्याला आपल्याला नंतर व्यवस्थित करावं लागेल. हा पण बरोबर जागी बसला आहे आणि हा आता ऑलरेडी सेट झाला आहे. ओके, तर पीसेस बरोबर लागलेले आहेत. आता आपल्याला फक्त काय करायचे, आता कलर्स उलटे पालटे झालेत, आता ते सरळ करायचे. आता त्याच्यासाठी काय करायचं, आता हा तर पीस ठीक आहे, हा आपल्याला ऑलरेडी रेडी झाला आहे. आता तुम्ही कसंही क्यूब पकडलं तरी काय प्रॉब्लेम नाही, इकडनं पकडा, असं पकडा, कसंही पकडा, ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल आता मी इकडनं पकडलं, तुम्ही कसंही पकडा. तर आता पुढचा फॉर्म्युला असणार आहे. आता जो फॉर्म्युला मी लावणार आहे त्यांनी काय होणार आहे की हे कॉर्नर पीसेस आहेत ते करेक्ट कलर्स मॅच होतील आणि बरोबर अलाइन होतील. तर फॉर्म्युला असं असणार आहे आर डॅश डी डॅश आर डी, आर डॅश डी डॅश आर डी. बघा आता ह्याने काय झालं की हा बरोबर झाला, हा अलाइन झाला, इकडचे राहिलेत. आता काय करायचं, हा क्यूब असाच ठेवायचा, पोझिशन बदलायची नाही, हा असंच ठेवायचा. आता हा जो करेक्ट झालेला आहे याला साईडला घेऊ, लेफ्ट साईडला, इकडे साईडला करायचं. आता आपण हा पीस बरोबर करायचं. आपण फॉर्म्युला परत लावायचा आर डॅश डी डॅश आर डी, आर डॅश डी डॅश आर डी. हे बघा हा झाला, याला परत साईडला घ्यायचा आणि फॉर्म्युला परत लावायचा आर डॅश डी डॅश आर डी, आर डॅश डी डॅश आर डी. आता बघा हे खालचं झाले तयार, वरचं पण झाले. आता फक्त याला बरोबर करायचं आहे. हे बघा झाला सॉल्व, किती सोपं आहे. हे फॉर्म्युला जर व्यवस्थित लावले तर तुमचा क्यूब लगेच सॉल्व होतील. तुम्ही हा फॉर्म्युला लावून क्यूब एक प्रॅक्टिस केली तर तुम्ही साधारण 2 मिनटाच्या आत, 2 ते 3 मिनटाच्या आत हा क्यूब सॉल्व करू शकता. ओके, आता मी हा क्यूब परत खराब करतो आणि फक्त तो तुम्हाला सॉल्व करून दाखवतो. मी काही सांगत नाही, फक्त तो पटकन सॉल्व करून दाखवतो खराब करून. ओके, बघा सॉल्व झाला का नाही पटकन. तर असंच तुम्ही पण सॉल्व करू शकता. तर आय होप मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला तर समजलं असेल की रुबिक्स क्यूब किती सोप्या पद्धतीने आपण लवकरात लवकर सॉल्व करू शकतो. आपल्याला मनात थोडी भीती असते की यार हे कसं सॉल्व करायचं, किती अवघड असेल, पण कुठलीही गोष्ट शक्य नसते. थोडीशी अवघड असू शकते, पण आपण प्रयत्न केले बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. तर मित्रांनो आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्याकडे जर क्यूब नसेल तर तुम्ही नक्कीच बाजारात जाऊन नवीन क्यूब घेऊन येणार आणि मी सांगितलेले मेथड वापरून रुबिक्स क्यूब सॉल्व करायला शिकणार, त्याची प्रॅक्टिस करणार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला मग भेटूया आणखीन एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.